मित्रांनो तर आलोय महुदला आणि अवघा हे वाजता जायचं तिकडं बघा कारवानी कुत्रा आहे त्यांचं पाहुणा आहे तर तिकडं बसले ते आणि अवघा ही मासं घेतले ते जिवंत मासा आहेत मित्रांनो. अवघा जिवंत आहे ते ना तर म्हणलं तुम्हाला दाखवा व्हिडिओमधून. अवघा जिवंत आहे ते त्याने आताच वाड्यातून धरून आणले तर हे बिगर बर्फाचं मासा आहे तर तुम्हाला दाखवावं म्हणलं. बघा कसं आहे तर आणि एवढे घेतलेले मासं मित्रांनो. आता मित्र एक आहे पंढरपूरवरनं भावाळीहून यायला लागले त्याची रणदिवे म्हणून आणि अमोल एक आहे आबा आहे मी आहे चौकातच 2.5 किलो बाद झाली आता मापात होते तर म्हणलं तुम्हाला दाखव. आणि अमोल हो का आला आहे माझ्या संग हो का अमोल पेरू खातो या हो का इकडे पेरूचं झाड आहे इकडे कुत्र बघा कसं उभं राहिलं शिकारी कुत्र आहे ना हो तकडे एक आहे म्हणलं तुम्हाला दाखवा बरं खायची. हे वस्ताच्या घरी आलो ना वस्तात म्हणलं तिथनं मोर कवा बिया जावं मासं न्यायला मासा ताजा असतो आपल्याकडं म्हणून म्हणलं जावं वस्तातकडं आता मासं न्यायला. मस्त आहेत मासं बघा हो. आणि मित्रांनो कधी बी झालं तर मासं घेताना बिगर बर्फाचं होता होईल एवढं घ्यायचं आणि असं काळं बघून घ्यायचं. एवढा कसं काळं आहे तर काळं बघून घ्यायचं तर मस्त असतं तर मासं चवीला आहे तर म्हणलं तुम्हाला सांगावं. आणि ताजा आत्ताच काढून आणले ते जाळ्यातनं मस्त आहे ते मासं. तर बघा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो. बाय. मासं केले ते आणि हे भावाळीनं राजू रणदिवे आले ते तर म्हणलं आता जेवाय काय करायचं मग आता श्रावण संपलाय मग मटण नाही आणलं मासा आहे बघा हो आम्ही जेवण करतोय तुम्ही बी जेवायचं मस्तपैकी मासा आणले ते आणि हे राजभाव आहेत राजभाव. नमस्कार मित्रांनो, आलोय आज मोरेच्या घरला. काय काम नव्हतं मला बी मोरेचा फोन आला म्हटलं यावं जाऊ तर या सगळेजण मासं खायला. बाबा मासं केले ते खायला लागले आणि सगळेजण मित्र अमोल आहे तर बघा मित्रांनो दोस्त आहेत बसलो जेवायला या जेवायला सगळेजण. तर मित्रांनो एक नंबर मासं झाले ते राजभाऊ बरं आहे ना एक नंबर मासं बनवले तर आणि म्हणलं तुम्हाला दावा व्हिडिओमधनं. हां पहिल्यांदाच आले ते कवा नव्हतं आलं बरं का आपल्याकडं पहिल्यांदाच आले तर मग म्हटलं आता मस्तपैकी बेत करूया एक नंबर मासं झाले तर हां. तर म्हणलं तुम्हाला व्हिडिओमधनं सांगा आणि अजून एक गडी लागला आहे आता आबा तर तुम्हाला टी व्ही दाखवतो बया. मित्रांनो आमची शकुताई शाळेतनं आली आताच आणि हो गाई ते राजूभाऊ आलं तर पंढरपूरचं भावाळीवचं तर आमच्या शकुताईला काय काय खायला आणलं आहे बघा. शकुताई काय आणलं आहे बघ हो कुरकुरे आणले परत बिस्किट आणले ते वेगवेगळ्या नमुन्याचे राजूभाऊनं आपल्या चकुताईसाठी बिस्किट आणले ते. काय काय ताई नाव सांगी तू सांगी हां बिस्किट आणले ते या हां पार्ले अजून हां ही नवीनच बिस्किट आहे का आहे का बरं बरं. बघा शकुताईसाठी आमच्या खायला आणलं आहे बरं का राजूभाऊनं आणि शकुताई आमची म्हणली बघू काय आहे हो का हिच्या राजाभाऊनं पंढरपूर म्हणजे भावाळीच होतं मग ते आलं होतं पहिल्यांदा चालतं मग त्यांना जेवणाचा बेत केला मस्तपैकी. शकुताई तोपर्यंत आली. शकुताई काय बोल काय तरी आता हां चांगलं खायला आणले मोठ्यानं थोडं चांगलं खायला आणले हां. तर बघा शकुताई म्हणते लई चांगलं बरं. तर बघा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो. बाय मित्रांनो.